गेटात गेले तर थांबाचा नाही बापू असा की मेलो कितको टाइम होतोय थंयसर सर होते बहिणी काय किंमत नाही म्हाताऱ्याची मारून टाकतात यार मारून काढतोय मी होते थंयसर वाट बघू होते वाट बघितलं बहिणार एकदा धन्य नाही शोधू हाडूता गाडी नाही वराक नाही नाही हैसर ठेवते ती वाटते लोकांची पानं त्या घराकडे आतलं ते राजे नाही गेले जाताना पानाची घ्यायची राजेनाची आवशीची गुरु गेले रस्त्यावर ही आमका असला लक्षात आधी घेतलंय बाबा लायलंय चावीचं नंबर काय सांगतो डबल डबल उलट लायलंय पाच पाचच लायले मला नाही 400च 400 दिले ना ह्याचं जपत राहा होईल नंबर हा ह्याचं पडलो काय हो नंबर पडलो काय खालते वाटतं लेका मात्र जपा 550 गेले तरी येतं पार्टी मागतात ती फै जर पिकनिक झाली पोरा ती करू ना करू म्हणणं आमका जीव आहे काय का काय फिल्म काय ते जीव आहे पोरांक पैसे गेल्या बघ 400 बिल 420 रुपये वहिले दिल्या 20 नाही 400 रुपये भरले पेस्ताचा भरले आईन पैसे दिले अरे बिल वाढला आता फॅन बिन कमी लाया पैसा नाही आमचे 4च बल्ब पेटतात आणखी काय कमी करू आणि आता तर कोटेशन मातीचा बो आहे काय करू व्हाया आणि ह्या आधी करू व्हाया असंच मेन उतारो काय फुतारो तो काढू होय मीटर काढू होय तो फक्त मोबाईल भेटणाऱ्या जप्तीच राव